पाणी सगळं सुकलेलं आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये 1 वाटी गूळ टाकणार आहे. 1 वाटी गूळ घालणार आहे आपण याच्यामध्ये. छान पाणी सुटेल आहे ना. गूळ छानपैकी वितळलेला आहे, पाहू शकता. खोकल्याचं सिरप आहे. च्यवनप्रकाशाचा 1 चमचा आपण घेऊ शकतो. आता हे छान मेल्ट झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा जवळ काळ्या मिऱ्याची पावडर टाकत आहे. खूप जास्त नाही टाकायचं, थोडंसं कडवटपणा येईल त्याच्यामुळे अर्धा चमचा टाकलेला आहे. सिरप तयार झालेला आहे. मी वाटीमध्ये काढून घेते. थोडंसं आपल्याला घट्ट होऊ द्यायचं. काढलेलं आहे याच्यामध्ये. हे 8-15 दिवस पण राहू शकतं. घट्ट होऊ देणार आहोत. याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे. थोडंसं घट्ट झाल्यानंतर हलवत राहायचे, कारण जळायला नाही पाहिजे म्हणून. छान असं घट्ट गोळा तयार झालेला आहे. तर ह्या वाटीमध्ये पाणी घेतलेलं आपण बघणार आहोत. तयार झालेलं आहे पाणी. झालेलं आहे आपलं तयार. गॅस बंद करून घेणार आहे. आता हे थंड झाल्यानंतर आपण याचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आपल्याला. हे आपण घेतलेलं आहे थोडंसं 2 ते 3 चमचे मिल्क पावडर. याचे आपण गोळे बनवून याच्यात टाकणार आहे. तर आपण असे याचे गोळे बनवणार आहे, त्याच्यात टाकणार आहे. असं मिक्स करून घेणार आहे. आवळा कँडी आपली तयार झालेली आहे. 1 महिनाभर पण बंद डब्यात राहू शकते. लहान मुलांना खूप आवडते. लहान मुलांना रोज द्यायचं, मोठ्यांनी पण खायचं. सर्दी खोकल्यासाठी खूप छान आहे. मस्त झालेले आहे.